कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. तो प्रश्न निश्चितपणे मी यांच्याकडे मांडलेला आहे. काय झालं की या ठिकाणी गाड्यांना देण्यासाठी पाण्याचं लाईन हे मी आता तेलारीच्या पाण्यातून आणतो आणि त्याच्यामुळे त्याला आता जवळजवळ 35 कोटी रुपये मी त्या टर्मिनलला मंजूर केले होते, पण ते कॉर्डिनेशनच होत नाही की MTDC आणि ह्याचं. त्याच्यामुळे आता हे PWDकडे काम सोपवलं आहे. ह्याच्या समोरचा रस्ता आहे तो सुद्धा PWDला करायला दिला आहे आणि त्यांना मी आता असं सांगितलं की अगोदर मी रेल्वे स्टेशनवरच वर हॉटेल म्हणजे राहण्याची सुविधा, रेल हॉटेल त्याला म्हणतात, आणि खाली स्टेशन असं केलं होतं. पण ते म्हणतात की संपूर्ण प्लॅटफॉर्म तुम्ही नव्याने बांधून द्या, ज्याला 10-20 कोटी रुपये खर्च, 10-15 कोटी. मग त्याच्याऐवजी आहे ते प्लॅटफॉर्मचं कव्हर करायचा, त्याला सरकते जिने लावायचे वगैरे अशा तऱ्हेची आता मी प्रस्ताव दिला आहे. आणि तो जर मंजूर झाला तर मग त्याच्यात त्यांनी जी दुसरी जागा दिली आहे तिथं मग रेल हॉटेल होऊ शकेल. म्हणजे ते छोटं कॉटेजमध्ये करता येईल. आणि जो हा मोठा खर्च मल्टी आता जे पोरस कणकवली कुडा आदी सांगतो हे सुशोभीकरण केलंय, अंतर्गत ज्या बाहेरच्या जे शेड आहे नाही आतमध्ये तेच मी आतल्या सुविधा पहिल्यांदा मी आता सावंतवाडीला हा प्रयोग करतो की आतल्या सुविधा करण्यासाठी पैसे हे कोकण रेल्वेलाच द्यायचे आणि त्यांनीच त्यांची कामं करून घ्यायची. हा प्रयोग आता आपण करण्याचा निर्णय घेतलेला आणि त्याच्यासाठी पैशाची प्रोव्हिजन ही सिंधुरत्नामध्ये केलेली आहे. त्याच्यामुळे सारख्या ठिकाणी तिकीट कोटा नसल्यामुळे कुडाळ कणकवलीला जो 20 वर्षापूर्वी कोटा आहे ना तोच ठेवलाय. आता प्रवासी किती वाढले, कोटा वाढला पाहिजे. आणि त्यांचं म्हणणं आहे की तिथे प्रवासी उतरत नाहीत, चढत नाहीत. आज 1600 तिकीट प्रवासी उतरतात सध्या. जर हा तिकीट कोटा आला तर 4000 पेक्षा वर प्रवासी उतरू शकतील. या संदर्भात जे आपले अश्विनी वैष्णव साहेब आहेत त्यांच्याबरोबर राणे साहेबांनी एक मीटिंग करून देण्याचं मान्य केलेलं आहे. शेवटी कसं होतं की ह्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या लेवलचे हे विषय असतात आणि त्याच्यामुळे ज्यावेळेला आम्ही सावंतवाडीला काही गाड्या थांबवल्या त्याच्यामध्ये सुद्धा ते दिल्लीला जायला लागलं त्याच्यासाठी. तर दिल्लीला जाताना खासदारांची मदत आणि फार महत्त्वाची असते आणि त्याच्यामुळे ती आता प्रक्रिया सुदैवाने सुरू झाली आहे राणेसाहेब खासदार झाल्यामुळे. त्याच्यामुळे हे सुद्धा सावंतवाडीला सुद्धा जे थांबे मिळत नाहीत, राणेसाहेबांनी सांगितलं की इलेक्शन संपलं, कारण आता मला सुद्धा वेळ नव्हता की आपण दोघं जाऊया दिल्लीला आणि ताबडतोब हे थांबे आपण करून घेऊ. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.